Breaking updates coming in. The Uddhav Sena has raised an alleged delay in the Maharashtra poll, saying that we're considering the ESI complicit. That's the update that has come in. In fact, Priyanka Chaturvedi of the Uddhav Sena has taken to social media X to tweet on the same. And she says that there is a delay in the elections in Maharashtra. I'll take you through what she has tweeted. Every single day of delay in announcing elections in the state of Maharashtra, I would say, and I say it with full responsibility, that why the ECI should also not be considered complicit in this utter lawlessness and loot in the state. That's the tweet that has come in from Priyanka Chaturvedi, taking to social media X to say that there is an unexplained delay in the elections in Maharashtra. Incident has left everybody, every single Mumbaikar in a state of shock, because Baba Siddiqui ji was a known popular leader who was well known and very helpful person. For something like this to happen to him has come as a complete shock to Mumbaikars, and Mumbaikars now fear for their own lives. We are seeing a situation of utter lawlessness in the entire state and in the machinery of the government. The government is busy looting the state because they know there is an election close by, but aren't bothered about the law and order situation. We've seen the Badlapur incident, we've seen the Pune gang rape, and regularly we get these kind of updates. What is important to note is he was part of this alliance. He had warned that he has been getting these threatening calls. He was under Y category security. So questions also being raised on the security for Baba Siddiqui. Let's take you across to the live visuals that are coming in. The Deputy Chief Minister Ajit Pawar has now arrived at the hospital. He is with Praful Patel. So senior political leaders have arrived at the hospital where Baba Siddiqui's remains are. His son Zeeshan Siddiqui is also currently at the hospital. Remember, senior police officials are also currently at the hospital, and the police officials will also be speaking to Zeeshan Siddiqui to ask him about any information that Baba Siddiqui may have given. Let's go across to Arunil, who's joining us with the update. Arunil, amid the mounting pressure coming in from the opposition raising questions on the law and order in the state, Praful Patel and Ajit Pawar have now arrived at the hospital. Take us through what's happening there. Well, you can see Ajit Pawar is in the frame. Basically, he's trying to speak to the media as well. A lot of commotion outside the Cooper Hospital now, where the mortal remains are kept, Pratibha. In 15 minutes, the post-mortem is about to end now. I was speaking to a senior leader close to Mr. Baba Siddiqui as well. You can see different leaders are arriving here. Pratap Sai from the Shinde Sena has also arrived here. A beeline of politicians basically coming to meet Zeeshan Siddiqui. Now, the MLA son of Baba Siddiqui, to show solidarity towards the Siddiqui family, a senior leader Baba Siddiqui with the Congress party earlier. Switch to the Ajit Pawar camp. Ajit Pawar himself is also here. What the question arises, basically, most importantly, is that these leaders have arrived here. Security was accorded to Baba Siddiqui, but still, how these attacks are taking place, and that also just before the crucial Maharashtra polls. It clearly sounds immense. काल रात्री एक मिनट बाल आता तुम्ही शांत राहा ना बाबा काल रात्री अतिशय दुखद घटना घडलेली उभ्या महाराष्ट्र आणि भारत देशाने बघितली. अतिशय हरहुन्नरी अशा प्रकारचं व्यक्तिमत्व बाबा सिद्दीकींना आम्ही अनेक वर्ष ओळखतोय. 1999 2004 2009 तीन टर्मला ते आमदार होते. त्यांनी मंत्रिमंडळामध्ये आमच्याबरोबर राज्यमंत्री म्हणून पण काम केलेलं होतं, आणि सगळ्यांशी मिळून मिसळून राहणारं असं ते व्यक्तिमत्व होतं. यावेळच्या निवडणुकीमध्ये त्यांचे चिरंजीव जिशान हे आमदार झाले, परंतु मधल्या काळामध्ये ज्या काही राजकीय घटना घडल्या त्यामध्ये आम्हा लोकांशी बोलून बाबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश त्या ठिकाणी केला, आणि एकंदरीतच त्यावेळेस स्टार प्रचारक म्हणून ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरणार होते. चर्चा झालेली होती, सातत्याने आमच्या बैठका होत होत्या, परंतु अचानक काल तो जो काही भ्याड हल्ला झाला त्याचा मी तीव्र शब्दामध्ये निश्चित पार्टी
चौकशी करण्याचं काम करते. I sincerely, I strongly condemn this incident that has taken place, firing incident. Two accused have been arrested. पोलिसांनी त्या ठिकाणी पाठवलेले आहे. एकंदरीतच अतिशय अचानक अशा प्रकारची डिफरंट टीम्स बाय मुंबई पोलीस हॅव बीन सेंट टू नॅप द थर्ड अक्यूज. सगळा परिवार आणि संपूर्ण कार्यकर्ते सगळेच आम्ही अतिशय वी आर विथ द फॅमिली मेंबर्स ऑफ बाबा अवस्थेमध्ये आहोत. आत्ताच पोस्टमार्टम थोड्या वेळात अजून अर्धा ते पाऊण तासांनी संपूर्ण होईल. त्याच्यानंतर आर इन अन इमोशनल स्टेट. डेड बॉडी आपल्या घरी त्यांच्या नेली जाणार आहे आणि तिथं काही तास ठेवून त्याच्यानंतर लोकांच्या द मॉर्टल रिमेन्स विल बी टेकन टू द रेसिडेंस. पोस्टमार्टम इज अबाउट टू एंड नाउ. ड्राइव्हला बडा कब्रस्तान आहे, त्या मरीन लाईन्सला बडा कब्रस्तान आहे. त्या ठिकाणी संपूर्ण शासकीय इतमाने अंत्यसंस्कार म्हणजे दफनभूमीच्या संदर्भातलं दफन करण्याचं जे काही कारण. स्टेट फ्युनरल इज बीन अकॉर्डिंग टू बाबा सिद्दीकी. फ्युनरल विल बी हेल्ड ॲट बडा कब्रस्तान मरीन लाईन साऊथ मुंबई. तशा प्रकारचे ऑर्डर पण शासकीय इतमाने अंत्यसंस्कार करण्याचं काढलेले आहेत. We have decided to give state funeral to Baba Siddiqui. अशा प्रकारच्या घटना घडल्यानंतर राजकारण केलं जातं हे दुर्दैव आहे. त्याच्यातून लगेच माझ्यासारख्यांनी काही निर्णयाबद्दल येणं योग्य नाही. It is unfortunate that politics has been done with such kind of an unfortunate incident. पोलीस यंत्रणा म्हणते की आम्हाला अजून काही वेळ द्या. दोघांना त्यांनी तर ताबडतोब त्या पोलीस आर लुकिंग ॲट इट फ्रॉम अ राईट अँगल. दॅट्स वाय दे नॅप टू अक्यूज. दे हॅव अन अंडरस्टँडिंग ऑफ वॉट दे आर डुईंग विथ रिस्पेक्ट टू इन्व्हेस्टिगेशन. मी पण माझ्या परीनं तशा प्रकारच्या सूचना डिपार्टमेंटला दिलेल्या आहेत. राजकारण करण्याच्या ठिकाणी जरूर आपण राजकारण करू. आय हॅव ऑल्सो स्पोकन टू दी पोलीस आपल्यातलाच एक सहकारी. आपण अतिशय कमी होतं, म्हणजे जाण्यासारखं वय पण नव्हतं आणि एकंदरीतच तो इतका सगळ्यांच्यात मिळून मिसळून असायचा. त्याचं वक्तृत्व चांगलं होतं, समाजाला तो एक आपलंसं करण्याचं काम करायचा. आणि हर उन्हाळी तुम्हाला आठवत असेल त्यांच्या स्वतःच्या त्यांनी इफ्तार पार्ट्या ज्या करायचा तर त्याच्यामध्ये सगळ्या आणि त्याच्या सगळ्या क्षेत्रातले सिने इंडस्ट्री असेल काइंड ऑफ इफ्तार पार्टीज दॅट बाबा सिद्दीकी असेल उद्योगधंदे एंटायर फिल्म इंडस्ट्री इज टू कम. त्याचं अतिशय चांगले संबंध होते, मित्रत्वाचे संबंध होते आणि फार म्हणजे मला तर अजूनही विश्वासच बसत नाही की बाबा आपल्याला पाहिजे. ती बॉलिवूड पण झालंय ते वस्तुस्थिती आहे आणि काळाच्या दिवसाच्या पुढं आपलं कुणाचंच तुमचं आमचं काही चालत नाही. आम्ही संपूर्ण पक्ष आणि सगळे सहकारी जिशांच्या बरोबर आहोत, त्यांच्या कुटुंबियांच्या बरोबर आहोत. This is destiny. We can't do much against the destiny. मजबूतीनं त्या कालपासून तिथं उभे करण्याच्या करता वेळ लागला म्हणून थोडा आमचा जवळपास तितका उशीर झालेला आहे. परंतु आत्ता मी बिनशी पण बोललो. Yes, the post-mortem has taken some time. हिंदी में थोड़ा संक्षिप्त बता दीजिए कि कल जो घटना हुई बम्बई में वो हमें तो बिल्कुल विश्वास नहीं हो रहा है कि ये घटना हुई है. लेकिन हमारा एक नेता बाबा सिद्दीकी ये बहुत सालों से पॉलिटिक्स में काम कर रहे हैं. यहाँ बम्बई में उन्होंने कॉर्पोरेटर के नाते भी शुरू में काम किया 10 साल और उसके बाद कांग्रेस के एक एमएलए के नाते भी उन्होंने 99, 2004, 2009 ऐसे 3 टर्म वो चुनाव जीत के आए. बहुत अच्छा असेंबली में भी उनका काम था, मैंने खुद देखा. मिनिस्ट्री में भी वो थे, मिनिस्टर में भी उनका काम बहुत अच्छा होता था. जो भी उनका डिपार्टमेंट है उनके डिपार्टमेंट का पूरा स्टडी करके लोगों को कैसी मदद हो सकती है इसके बारे में वो ज़्यादा ध्यान देते थे. और कल जो बात जो घटना हुई है वो घटना आज तक हमें विश्वास नहीं हो रहा है कि ऐसा कुछ हुआ है. लेकिन पुलिस डिपार्टमेंट ने तुरंत उसके बारे में जानकारी शुरू की है. दो लोगों को उनके हाथ में लगे हैं दो लोग
और भी कुछ लोग हैं, उनको ढूंढने के लिए, उनको लाने के लिए 5 टीम पुलिस डिपार्टमेंट ने लगवाई है और अलग अलग स्टेट में उनको भेजा है। सीएम साहब भी इसके ऊपर ध्यान दे रहे, खुद होम मिनिस्टर भी दे रहे और मेरा भी है, हमारे बाकी साथियों का भी है, और जल्द से जल्द पता चलेगा कि एग्जैक्ट ये सब करने का कारण क्या है, किसने ये सब सुपारी दी, किसने ये सब किया, इसके बारे में तुरंत नहीं लेकिन 1-2 दिन में ही पता चलेगा, ऐसा मुझे विश्वास है। और आज 8:30 बजे बड़ा कब्रिस्तान मरीन लाइन्स में जो है वहाँ उनको दफनाया जाएगा, सरकारी इत्मीनान दफनाया जाएगा राजकीय सम्मान से, और उसके बारे में भी गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र ने ऑर्डर्स निकाले हैं। और अभी थोड़ी देर के बाद पोस्टमार्टम होने के बाद उनको उनके घर में लेके जाने वाले हैं, और वहाँ कुछ टाइम रखने के बाद उनकी जो कॉन्स्टेंस है वहाँ लोगों को दर्शन के लिए रखने वाले हैं, और फिर बाद में रात को 8:30 बजे ये सब उनके दफनाने की पूरी ये हो जाएगा। दादा, अपोजिशन लीडर यहाँ आए थे, उन्होंने कहा कि कानून व्यवस्था फेल हो चुकी है, अब पूरे महाराष्ट्र में सबको बुलेट प्रूफ जैकेट दे देना चाहिए क्योंकि सरकार और ये सब फेल है, सबको इस्तीफा देना चाहिए। देखो, वो तो बोलेंगे ही बोलेंगे, ये ऐसे अब बिल्कुल नहीं होना चाहिए था। अभी अपोजिशन वालों क्या बोलेंगे वही बोलेंगे, लेकिन हमारा काम है कानून ठीक रखें।